विद्यार्थी मित्रांनो, गणित भाग 1 मध्ये प्रकरण क्रमांक 3 बहुपदी पहा. या अगोदरच्या लेक्चर मध्ये आपण सराव संच 3.1 मधील उदाहरण क्रमांक 1 ते 5 यांचा अभ्यास केला होता. आज आपण पुढील उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत. तसेच बहुपदीवरील क्रिया याचा सुद्धा आपण अभ्यास करणार आहोत. पहा, उदाहरण क्रमांक 6 काय आहे. पुढील बहुपदी प्रमाण रूपामध्ये लिहा. पहिलं उदाहरण आहे m घन अधिक 3 अधिक 5m. आपल्याला ते प्रमाण रूपामध्ये लिहायचं आहे, म्हणजे त्यांच्या घातांकांच्या एकतर चढत्या क्रमामध्ये लिहायचं किंवा उतरत्या क्रमामध्ये लिहायचं आहे. पहा, इथं चलाचा सर्वोच्च मोठा घातांक 3 आहे म्हणून पहिल्यांदा m घन येणार आहे. त्यानंतर दुसरा घातांक दिलेला नाही, त्यानंतर पहिला घातांक लिहावा लागेल आपल्याला, म्हणून हे अधिक 5m म्हणून अधिक 5m लिहिलं. आणि शेवटी स्थिर पद काय येणार आहे तर अधिक 3. म्हणजे या पद्धतीने याचं प्रमाण रूप येणार आहे, m घन अधिक 5m अधिक 3. दुसरं उदाहरण पहा. वजा 7y अधिक y चा 5वा घात अधिक 3y चा घन वजा 1/2 अधिक 2y चा चौथा वजा y चा दुसरा घात. आता प्रथम आपण चलाचा सर्वात मोठा घातांक कोणता आहे तो शोधायचा. काय आहे? y चा 5वा घात. म्हणून इथं पहिल्यांदा काय लिहिलं आपण? y चा 5वा घात. त्यानंतर 5व्या घातानंतर चौथा घात. कुठं आहे चौथा घात? इथं आहे. त्याच्यात चिन्हासहित घ्यायचं आहे. काय आहे? अधिक 2y चा चौथा घात. म्हणून दुसरं पद लिहिलं आपण अधिक 2y चा चौथा घात. कळालं? त्यानंतर चौथ्यानंतर तिसरा घात आहे. काय आहे? अधिक 3y चा घन. म्हणून पुढे लिहिलं आपण अधिक 3y चा घन. त्यानंतर दुसरा घात काय आहे पहा? वजा 2y चा वर्ग. म्हणून पुढचं पद लिहिलं आपण वजा 2y चा वर्ग. त्यानंतर पहिला घात काय आहे पहा? इथं आहे वजा 7y. म्हणून पुढचं पद आपण काय लिहिलं इथं? वजा 7y. आणि शेवटचं स्थिर पद काय आहे? वजा 1/2. इथं वजा 1/2. कळालं? ठीक आहे. पहा पुढं प्रश्न क्रमांक 7. पुढील बहुपदी सहगुणक रूपात लिहा. पहा, पहिला आहे x चा घन वजा 2. याला आपल्याला सहगुणक रूप लिहायचं आहे. तर हे सहगुणक रूप लिहिताना ती बहुपदी पहिल्यांदा आपल्याला प्रमाण रूपांमध्ये लिहायला लागेल. आणि जी काही वगळलेली पदे आहेत ती वगळलेली पदे आपल्याला त्यामध्ये ऍड करावी लागतील. ठीक आहे. x चा घन, पहिला x चा घन आहे. आता घनानंतर काय आहे तर आपण उतरत्या क्रमाने लिहितो म्हणल्यानंतर घनानंतर काय येणार आहे? वर्ग पद येणार आहे. पण इथं वर्ग दिलेला नाहीये, म्हणून तुम्हाला सांगितले मी काय लिहायचं तर अधिक 0x चा वर्ग. इथं x चल आहे म्हणून इथं x चल वापरायचं. बरोबर आहे. आणि त्याचा सहगुणक किती लिहायचं सांगितलं मी? 0 लिहायचा, दिलेला नाही म्हणून. आणि आपल्याला घनानंतर वर्ग आहे म्हणून x चा वर्ग ऑलरेडी येणार आहे, त्याचा सहगुणक 0 म्हणजे ते झालं 0x चा वर्ग. ठीक आहे. त्यानंतर पहिला घात पण दिलेला नाही म्हणून पुढचं पद काय येणार आहे तर 0x. आणि शेवटचं पद दिलेलं आहे वजा 2. म्हणजे ही झाली प्रमाण रूपामध्ये बहुपदी लिहिली. आता आपल्याला सहगुणक रूप लिहायचं आहे. इथं घनाचा सहगुणक काय नाहीये x घनाचा, म्हणजे काय येणार आहे? पहिला 1 लिहिला. त्यानंतर स्वल्पविराम द्यायला सांगितलेला आहे, गोल कंसात लिहायचं आहे ते स्वल्पविराम. काय आहे इथं? 0, नंतर 0 आणि शेवटी काय आहे? वजा 2. चिन्हासहित अंक घ्यायचे, गोल कंस पूर्ण. कळालं? त्यानंतर दुसरं गणित पहा. 5y नुसतं दिलेलं आहे. 5y म्हणजे y चा पहिला घात आहे फक्त. पहिल्या घातानंतर काय येणार आहे? स्थिर पद येणार आहे. काही नाही म्हणजे इथं 0च लिहावं लागेल आपल्याला. आता त्याचं सहगुणक रूप पहा. इथं काय आहे? 5 आणि काय येणार आहे? 0. स्वल्पविराम दिला आणि गोल कंसात लिहिलेला आहे. त्यानंतर तिसरं उदाहरण पहा. 2m चा चौथा घात वजा 3m वर्ग अधिक 7m. आता सर्वोच्च घातांक m चा चौथा म्हणून पहिलं लिहिलं 2m चा चौथा. तिसरा घात दिलेला नाही. आता इथं चल m वापरले म्हणून आपण इथं पण चल काय वापरायचं? m वापरायचं. आणि तिसरा घात दिलेला नाही म्हणून काय लिहिलं तुम्ही? m चा घन. आणि त्याचा सहगुणक काय लिहायचा तर 0. म्हणजे काय येणार आहे? 0m चा घन. दुसरं दिलेलं आहे पद. तिसरा नंतर दुसरं पद, पण त्याच्या चिन्हासहित काय लिहिणार? वजा 3m चा वर्ग. इथं लिहिलं वजा 3m चा वर्ग. आता वर्गानंतर पहिला घात पाहिजे. बरोबर आहे. वर्गानंतर पहिला घात दिलेला आहे का? नाही. म्हणून काय येणार? ते 0m येणार. आणि शेवटचं पद आहे अधिक 7. आता याचं सहगुणक रूप पहा. इथं 2 आहे म्हणून 2, त्यानंतर 0 आहे म्हणून 0, वजा 3 आहे म्हणून वजा 3, इथं 0 आणि शेवटी काय आहे? अधिक 7. गोल कंसात लिहिलं, प्रत्येकामध्ये स्वल्पविराम दिलेला आहे. आणि शेवटचं पहा वजा 2/3. आता इथं काही चलच नाहीये म्हणजे हे शेवटचंच पद आहे, म्हणजे त्याचा सहगुणक रूप काय येणार आहे? वजा 2/3च येणार आहे. ठीक आहे. आता प्रश्न क्रमांक 8 पहा काय आहे. पुढील सहगुणक रूपातील बहुपदी. आता सहगुणक रूप दिलेले आहे
आणि ती बहुपदी एक्स चल वापरून घात रूपात लिहायचं आहे, उलट लिहायचं आहे. ठीक आहे. पहा पहिलं उदाहरण काय आहे, 1, 2 आणि 13 असे त्यांचे सहगुणक रूप दिलेलं आहे. ठीक आहे. आता एक्स चल वापरायला सांगितलेलं आहे. आता हे कसं लिहायचं बघा. पहिल्यांदा पद मोजायची किती आहेत. किती पद आहेत, 1, 2, 3. किती पद आहेत, 3 पद आहेत. तर या 3 मधून 1 वजा करायचा. 3 मधून 1 गेला, किती राहिला, 2. याचा अर्थ या बहुपदीची कोटी 2 आहे. पहिल्यांदा त्या बहुपदीची कोटी ठरवायची. कसं ठरवायचं कळालं. पहिल्यांदा दिलेल्या जे काही घात रूपा सहगुणक रूपामध्ये बहुपदी सहगुणक दिलेलं आहे त्यांचं रूप, त्यांची पद मोजायची. तर इथं पद आहेत 1, 2, 3. त्या पदामधून 1 वजा करायचा. 3 मधून 1 गेले, किती राहिले, 2. म्हणजे त्या बहुपदीची कोटी किती झाली, तर 2. म्हणजे पहिलं काय येणार आहे इथं, आणि चल एक्स वापरायला सांगितलेलं आहे, म्हणजे एक्स वर्ग येणार आहे. बरोबर आहे. काय येणार आहे, पहिलं एक्स वर्ग. हे तर कळालं. आता आपण आता काय करूयात, तर त्याचे सहगुणक रूप टाकूयात. आता इथं पहिलं एक्स, याचं सहगुणक काय आहे, तर 1 आहे. एक्स वर्गला काय येणार आहे, सहगुणक 1, म्हणजे इथं 1 येणार आहे. कळालं. त्यानंतर वर्गानंतर काय येणार आहे, वर्गानंतर 1 येणार आहे, म्हणजे चलाचा घातांक 1 येणार आहे. इथं लिहिलं एक्स, पण त्याचं सहगुणक रूप 2 दिलेलं आहे, म्हणून ते काय येणार आहे, अधिक आहे, म्हणून इथं अधिक 2x येणार आहे. आणि शेवटचं पद स्थिर पद आहे, ते काय येणार आहे, 13. म्हणजे घात रूपातील बहुपदी कसे होणार आहे, एक्स वर्ग अधिक 2x अधिक 13. ठीक आहे. त्यानंतर पुढचं पहा उदाहरण, 5, 0, 0, 0 वजा 1. मोजूयात आपण पद किती आहेत, 1, 2, 3, 4, 5 पद आहेत. 5 मधून 1 गेले, किती राहिले, 4. म्हणजे या चलाचा सर्वोच्च घातांक किती झाला, चौथा घात. मी इथं लिहून दाखवते म्हणजे लक्षात येईल. पहिल्यांदा काय लिहिणार तुम्ही, इथं एक्सचा चौथा घात येणार आहे. त्यानंतर एक्सचा कितवा घात येणार आहे, आपल्याला इथं तिसरा घात येणार आहे. कळतंय का पहा. त्यानंतर इथं कितवा येणार आहे, एक्सचा दुसरा घात येणार आहे. आणि परत एक्सचा कितवा येणार आहे, पहिला घात येणार आहे. आणि काय असेल ते स्थिर पद. मुद्दाम मी इथं लिहिलेला आहे. पहिला एक्सचा चौथा घात, एक्सचा तिसरा घात, परत एक्सचा दुसरा घात, आणि इथं एक्सचा पहिला घात, आणि नंतर स्थिर पद येणार आहे. बरोबर आहे. अंक येणार आहे. आता इथं फक्त काय करायचे, हे सहगुणक टाकून द्यायचे. लक्षात घ्या. पहिल्यांदा हे असं लिहून घ्यायचं. आता एक्सचा चौथा घात, त्याला सहगुणक किती आहे, 5. म्हणजे 5 एक्सचा चौथा घात. बघा इथं आलेला आहे 5 एक्सचा चौथा घात. आता इथं एक्सचा तिसरा घात आहे, पण काय आहे, 0, म्हणून 0 एक्सचा तिसरा घात. त्यानंतर इथं एक्सचा दुसरा घात, पण सहगुणक 0 आहे, म्हणून 0 एक्सचा दुसरा घात. त्यानंतर इथं एक्सचा पहिला घात, पण त्याचा पण सहगुणक 0 आहे, म्हणून 0 एक्स येणार. आणि शेवटचं काय आहे, वजा 1. आलं का लक्षात. 5 पद आहे, तर 5 पदातून पहा, परत एकदा सांगते, 5 पदातून 1 वजा करायचे, 4 राहिले. म्हणजे चलाचा सर्वोच्च घातांक येणार आहे चौथा. म्हणजे इथं एक्सचा चौथा, परत एक्सचा तिसरा लिहायचा, एक्सचा दुसरा लिहायचा, एक्सचा पहिला लिहायचा. त्याचे सहगुणक रूप टाकून द्यायचे तिथं. इथं 5 येणार, इथं 0 येणार, त्यानंतर इथं 0 आलं, इथं पण 0 आलं, आणि शेवटी इथं वजा 1 आलं. कळालं. हे 0 आणि हे पहिले इथं 5. ठीक आहे. त्यानंतर पुढचं उदाहरण पहा, वजा 2, 2, वजा 2 आणि 2. मोजा किती पद आहेत, 1, 2, 3, 4 पद. 4तून 1 गेले, किती राहिले, 3. म्हणजे पहिल्यांदा काय लिहिणार तुम्ही, एक्स घन लिहिणार, नंतर एक्सचा वर्ग लिहिणार, नंतर एक्सचा पहिला घात लिहिणार. आता सहगुणक टाकून देऊया. तिथं काय, वजा 2, इथं वजा 2 टाकलं, अधिक 2, इथं अधिक 2 टाकलं, वजा 2, इथं वजा 2 टाकलं, आणि शेवटचं हे अधिक 2. कळालं. ठीक आहे. त्यानंतर आता प्रश्न 9 काय आहे पहा. पुढे काही बहुपदी दिल्या आहेत. त्या बहुपदी दिलेल्या चौकटीमध्ये योग्य ठिकाणी लिहा असं सांगितलेलं आहे. बघा, परीक्षेला हमखास हा प्रश्न विचारला जातो. 3-4 मार्काला प्रश्न हा विचारला जातो. तुम्हाला फक्त हे सर्कल दिलं जातं. या सर्कलमध्ये तुम्हाला बहुपदी दिलेल्या आहेत, आणि हे जे चौकट दिसतात ना, या चौकटी सगळ्या रिकाम्या आहेत. मी तुम्हाला इथं सोडून उदाहरण दिलेलं आहे. 1, 2, 3 या सगळ्या चौकटी काय आहेत, तर सगळ्या चौकटी रिकाम्या आहेत. आलं लक्षात. इथं फक्त लिहिलेलं आहे वर्ग बहुपदी, नंतर घन बहुपदी, रेषीय बहुपदी, द्विपदी, त्रिपदी आणि एकपदी, आणि खाली तुम्हाला ह्या बहुपदी लिहायच्या आहेत. कळाला प्रश्न कसा आहे, तुमच्या पुस्तकामध्ये आहे. आता वर्ग बहुपदी, यातील वर्ग बहुपदी तुम्हाला शोधून लिहायच्या आहेत. पहा, वर्ग बहुपदी म्हणजे काय सांगितलं मी तुम्हाला, ज्या बहुपदीची कोटी 2 आहे त्याला आपण वर्ग बहुपदी म्हणतो. ठीक आहे. आता पिवळ्या कलरने मी पहिल्यांदा वर्ग बहुपदी दाखवते. वर्ग बहुपदी पहा, x अधिक 7 आहे का, नाही, तर ही आहे वर्ग बहुपदी, x वर्ग. त्यानंतर इथं आहे का, बघा, नाही, तर इथं चलाचा घातांक 3 आहे. इथं पहा, ही आहे वर्ग बहुपदी, 2x वर्ग अधिक 5x अधिक 10. त्यानंतर ही इथं पहा, 3x वर्ग अधिक 5x, 3x वर्ग अधिक
5x म्हणजे एकूण किती वर्ग बहुपदी झाल्या 3. मग त्या उचलायच्या आणि इथं लिहायच्या, लिहिलेल्या आहेत पहा. 3x वर्ग अधिक 5 नंतर x वर्ग आणि 2x वर्ग अधिक 5x अधिक 10. कळालं? ठीक आहे. त्यानंतर आता पुढचं पहा, घन बहुपदी बघूयात आपण. घन म्हणजे त्याचा घातांक 3 पाहिजे. पहिली आहे पहा, x घन अधिक x वर्ग अधिक x अधिक 5 लिहिलेली आहे. त्यानंतर काय आहे पहा इथं, x घन अधिक 9 x घन अधिक 9 दोनच आहेत घन बहुपदी. नंतर रेषीय बहुपदी म्हणजे काय, तर ज्या त्याचा चलाचा घातांक किती पाहिजे आपल्याला, एकच पाहिजे आहे. पहिली x अधिक 7 x अधिक 7 एकच आहे. त्यानंतर आता पहा, आता द्विपदी लिहायची आहे आपल्याला. द्विपदी म्हणजे काय, तर त्या बहुपदीमध्ये दोनच पद पाहिजेत. बरोबर आहे, त्या बहुपदीमध्ये दोनच पद आहे. पहिलं पहा, हे बघा इथं आहे x अधिक 7 हे झालं द्विपदी. ठीक आहे. अजून कोणतं आहे का, इथं आहे x घन अधिक 9 हे पण द्विपदी आहे. त्यानंतर हे पण आहे 3x वर्ग अधिक 5x. त्यानंतर त्रिपदी म्हणजे 3 पदी तर आहेत बघा, 2x वर्ग अधिक 5x अधिक 10 हे त्रिपदी. एकपदी म्हणजे एकच पद, एवढंच आहे इथं. एक काय आहे, x वर्ग. अगदी सोपा असा प्रश्न आहे आणि ऍक्टिव्हिटी बेस्ड मध्ये म्हणजे कृतीयुक्त हा प्रश्न तुम्हाला हमखास परीक्षेला विचारला जातो. ठीक आहे. त्यानंतर पहा आता पुढचं, बहुपदीवरील क्रिया पाहूयात आपण. काय आहे पहा, बहुपदीवरील क्रिया. बहुपदींची बेरीज करायची, बहुपदींची वजाबाकी तसेच गुणाकार आणि भागाकार आपल्याला पाहायचा आहे. पहा पहिल्यांदा बहुपदींची बेरीज आणि वजाबाकी बघूयात आपण. बहुपदींची बेरीज आणि वजाबाकी या क्रिया फक्त स्वरूप पदांमध्येच करता येतात. या अगोदर पण तुम्ही सोडवली असतील. पाहूयात आपण बेरीज. 8x वर्ग अधिक 5x वजा 2 अधिक दुसरी बहुपदी आहे x वर्ग वजा 2x अधिक 7. सिंपल बेरीज करायची आहे. कंस सोडून घेतलेत पहिल्यांदा. 8x वर्ग अधिक 5x काय केले पहा, हे जे 8x वर्ग आहे त्याच्या शेजारी त्याचं काय केलेलं आहे, स्वरूप पदे जवळ घेतलेले. 8x वर्गला अधिक x वर्ग जवळ घेतलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर काय आहे, हे 5x आहे. या 5x ला काय जवळ घेतलेलं आहे, वजा 2x घेतलेला आहे आणि हे वजा 2 ला अधिक 7. आता पहा, सहगुणकांची बेरीज वजाबाकी करायची असते. इथं 8 सहगुणक आहे. इथं सहगुणक किती आहे, 8 सहगुणक आहे. इथं दिसतोय, इथं हा सहगुणक 8. हा 8 सहगुणक आहे आणि इथं काही नाही म्हणजे किती सहगुणक असतो, 1 8 आणि 1 किती झाला तर हा 9 सहगुणक, म्हणजे हे झाले 9x वर्ग. त्यानंतर इथं सहगुणक आहे 5 आणि इथं आहे वजा 2. 5तनं 2 गेले किती राहिले तर 3x राहिले आणि 7तनं 2 किती राहिले तर गेले तर उत्तर आलं 5. कळालं? त्यानंतर आता आपण वजाबाकी पाहूयात. 7x वर्ग वजा 3x अधिक 1 मधून 2x वर्ग वजा 2 ही बहुपदी वजा करायची. वजाबाकी करताना लक्षात ठेवा, ही पहिली बहुपदी आहे तशीच लिहिलेली आहे. फक्त पुढची बहुपदी लिहिताना वजा चिन्ह असल्यामुळे आतील या गोलकंसातील प्रत्येक पदाचं चिन्ह बदलतं. हे अधिक 2x वर्गचं वजा 2x वर्ग झालं आणि हे वजा वजा काय झालं तर इथं अधिक 2 झालं. त्यानंतर स्वरूप पदे जवळ घेतलेली आहेत. पहा 7x वर्ग आणि हे वजा 2x वर्ग जवळ घेतलेला आहे. त्यानंतर वजा 3x आणि आता काहीच नाही याला. त्यानंतर अधिक 1 आणि अधिक 2. ठीक आहे. आता 7 मधून हे गेले किती राहिले तर 5x वर्ग राहिलं. वजा 3x आहे तसंच राहिलं आणि 1 आणि 2 यांची बेरीज झाली 3. ठीक आहे. तर या पद्धतीने आपण बहुपदींची बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार पाहिलेला आहे. तसेच सराव संच 3.1 आपला पूर्णपणे सोडवून झालेला आहे. तर परत तुम्ही त्या सराव संच 3.1 मधील उदाहरणांचा व्यवस्थितपणे अभ्यास करा.